नमस्कार, मेजवानी टाईममध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत। आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती आहे कच्च्या कैरीचा तक्कू। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। कच्च्या कैरीचा तक्कू बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे। इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे, मीठ, लाल मिरची पावडर, हळद, गूळ आणि हिंग। अगोदर मी कैरी कट करून घेणार आहे। मी कैरी कट करून मिक्सरला बारीक करून घेणार आहे। हवं तर तुम्ही किसूनही करू शकता, आपल्याला जसं आवडेल तसं। यातली कोय काढून घ्यायची आहे। आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मार्केटमध्ये खूप प्रमाणात कच्च्या कैऱ्या आलेल्या आहेत, तर तुम्ही कैरींचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता। इथे कैरी चिरून झालेली आहे। मिक्सरच्या भांड्यात मी सगळ्या कैऱ्याच्या पुडी टाकून घेते। कैरी किसून घेतली तरी चालेल। आता मी यात लाल मिर्च पावडर टाकणार आहे। लाल मिर्च पावडर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, चवीनुसार मीठ। थोडीशी हळद, मिक्सरला बारीक करून घ्यायचं। बघू शकता इथं मिक्सरला बारीक करून झालेली आहे कैरी। आता मी एका बाउलमध्ये काढून घेते। आता यात मी थोडासा गूळ घालणार आहे। गूळ घातल्याने छान मस्त आंबट गोड चव येते। मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण फोडणी तयार करून घेऊया। हवं तर तुम्ही यात कोथिंबीरही घालू शकतात। आता आपण तक्कूला फोडणी देऊयात। तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे। त्यानंतर त्यात जिरा मोहरी घालायची। मोहरी छान तडतडल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे। त्यानंतर थोडासा हिंग, पुन्हा थोडी हळद, त्यानंतर ही फोडणी तक्कूत टाकून घ्यायची। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। इथे आपला आंबट गोड असा तक्कू बनून झालेला आहे। जेवताना थोडा थोडा घ्यायचा सोबत तोंडी लावायला, छान लागतं। कच्च्या कैरीचा तक्कू बनवून झालेला आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। तोपर्यंत धन्यवाद।